सबस्क्राईब करा फिटनेस अँड न्यूट्रिशन कट्टा चॅनलला व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. फिटनेस व न्यूट्रिशन क्षेत्रातील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खोकला कमी करण्यासाठी 5 घरगुती मात्र अत्यंत प्रभावी उपाय. जर आपल्यालाही सततच्या खोकल्याचा सामना करून कंटाळा आला असेल, नैसर्गिक पद्धतींचा वापर करून तुम्हाला आराम मिळवायचा असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खोकला आपल्या दैनंदिन कामात व्यत्यय आणू शकतो आणि आपल्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. तुम्हाला हर्बल टी आणि मध किंवा आले, हळद यांच्यासारखे घटक हे त्यांच्या फायदेशीर गुणधर्मांसाठी ओळखले जातात, हे तर तुम्हाला माहिती आहेतच. सो हे इन्ग्रेडियंट्स आपल्या खोकल्यावरती आराम देत नाहीत, तर त्याच्या व्यतिरिक्त हे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी देखील मदत करतात. नंबर 1, मध म्हणजेच हनी. कोमट पाण्यात किंवा हर्बल टी मध्ये 1 चमचा मध टाका आणि हे मिश्रण दिवसातून जेवढं जास्तीत जास्त वेळा शक्य आहे तितके प्या. मधामध्ये नैसर्गिक सुखदायक गुणधर्म असतात, त्याच्यामुळे आपला खोकला कमी होतो आणि आपल्या घशाला सुदनिंग इफेक्ट मिळतो आणि आपल्याला बरे वाटायला लागते. नंबर आले म्हणजेच जिंजर. आल्याचा एक छोटा तुकडा ठेचून 1 कप उकळत्या पाण्यात घाला. ते पाणी काही मिनिटे उकळू द्या. नंतर ते पाणी गाळून त्याच्यामध्ये 1 चमचा मध घाला. आपल्याला खोकल्यापासून मुक्त होण्यासाठी आणि आपल्या घशातील जळजळ कमी करण्यासाठी हा आल्याचा चहा घ्या. याने तुम्हाला खूप रिलीफ मिळेल. नंबर 3, स्टीम इनहेलेशन. एका भांड्यात पाणी उकळवा. नंतर त्या पाण्याची वाफ आपल्या डोक्यावरती एक मोठा टॉवेल ठेवून श्वास घेत राहा. भांड्यातील वाफ आपला दबलेला घसा मोकळा करण्यासाठी आणि खोकला कमी करण्यास मदत करेल. मला हवं असेल तर त्या भांड्यामध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये 2-4 थेंब तुम्ही निलगिरीचेही टाकू शकता. बफो खारट पाण्याच्या गुळण्या. 1 ग्लास कोमट पाण्यात अर्धा चमचा मीठ विरघळावा. सुमारे 30 सेकंद या पाण्याने गुळण्या म्हणजेच गार्गल करा. खारट पाण्याने गार्गल्स घशाची जळजळ कमी करतात आणि खोकला दूर करण्यास मदत करतात. 5, अननसाचा रस. 1 ग्लास ताज्या अननसाचा रस प्या. अननसात ब्रोमेलेन नावाचे एन्झाईम असते, जे घशाची सूज कमी करण्यास आणि खोकला कमी करण्यास मदत करते. आपला खोकला शांत करण्यासाठी हे सोपे मात्र अत्यंत 5 घरगुती प्रभावी उपाय नक्की करून घ्या आणि हायड्रेटेड राहण्याचे लक्षात ठेवा. हायड्रेटेड म्हणजे भरपूर पाणी प्या. त्याचबरोबर विश्रांतीही मुबलक घ्या आणि हे सर्व करूनही जर आपला खोकला थांबला नाही तर आपण डॉक्टरांना दाखवा, वैद्यकीय सल्ला घ्या. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती बघायला आवडेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन, अच्छा, टाटा, बाय बाय.